मी आज ब्रेड रोल बनवते बटाट्याचं. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य, हे ब्रेड आहे, ब्रेडचे स्लाइस आहेत. हे मी अशी ही कडा काढून घेतली त्याची, ही बघा, ही अशी कडा काढून घेतली आहे. आणि त्याच्यासाठी हे मीठ आहे, हे मिरची आणि लसूण आहे. ह्याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं आहे, असं थोडंसं टाकायचं. ह्याच्यामध्ये 2 मिरची घेतल्या आहे आणि 3 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आणि मीठ आहे, ही हळद आहे. आणि बटाटे ना उकडून, चांगले उकडून साल काढून हे असे पिसून घेतले आहेत. ह्याचे स्लाइस करून आहे ना, उकडलेली बटाटे आहे हे सालं काढून हे असे स्लाइस केले. हे असा चुरा करायचा आहे त्याचा, आता बारीक बनवायचं आहे. आणि हे तेल आहे, यात हे पॅन ठेवलं आहे मी, फ्राय पॅन. गॅस चालू केला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. ते तेल टाकलं आहे. तर त्याच्यामध्ये हे जिरं, लसूण आणि मिरची आहे ना, ते टाकायचे त्याच्यामध्ये. म्हणजे जरासं त्या बटाट्याला आहे ना फोडणी द्यायची आहे. लसूण आणि मिरची चेचून घेतली आहे. म्हणजे ह्याच फ्राय पॅनमध्ये आहे ना, ते मी आता रोल बनवणार आहे, तळून काढणार आहे. म्हणून त्याच्यातच हे थोडंसं तेल टाकून आता ते बटाट्यांना मी फोडणी देते. तर गॅस बंद करते. आणि बटाटी आहेत ना मॅश केलेली बारीक एकदम, त्याच्यामध्ये हे ओतायचं. थोडी हळद टाकते. आणि चवीपुरतं मीठ टाकते थोडं. आणि हे कसं हातानेच कुस्करायचं, एकदम डायरेक्ट हात नाही मध्ये घालायचा, कारण का तेल आहे ना तापलेलं ओतलेलं, त्याच्यासाठी. हे एकदम बारीक पिठासारखं करून घ्यायचं आहे, असं चुरून. हे असं चांगलं चुरायचं, असं बटाट्याची फोडं नाही राहिली पाहिजे. हे असं चांगलं कुस्करून आहे ना, हे असं चांगला त्याचा गोळा तयार करायचा. हे बघा, पण तेल पण थंड झाल्यावर असं हात घालायचा त्याच्यामध्ये. आता मी स्लाइस आहेत ना, त्यासाठी मी पाणी घेते. हे प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे, हे बघा, हे प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये हे स्लाइस आहे ना ब्रेडचे, हे असे भिजवायचे. हे असं भिजवून घेतलं आहे. आणि तो असं चांगला हातावर दाबायचा. हे असं पुरं पाणी त्याचं गेलं पाहिजे. असे दाबून आहे ना हे स्लाइस तयार करून ठेवायचे सर्व भिजवून. हे ब्रेड आहेत ना, हे स्लाइस सर्व पाण्यामध्ये भिजवून दाबून घेतले आहेत. आता ते बटाट्याचं हे केलं आहे ना सारण बारीक, ते असं ते ब्रेडला चोलायचं. ब्रेड कसा ताजा आणायचा. असं सारण भरलं ना, मग त्याचा हळूहळू असा रोल बनवायचा. हे बघा, असा मस्तपैकी असा रोल बनवायचा. तो फुटतो पण आपण दाबायचं. हे बघा, असे रोल बनवायचे. कारण ते ब्रेड आहे ना पिठाचाच असतो ना, म्हणून असे पूर्ण रोल बनवून घ्यायचे. हे बघा, हे असे आहे ना, हे बघा, असे चांगले रोल असे करून घ्यायचे. फुटले तरी ते पीठ असतो ना, म्हणजे असं सारखं दाबून असं सारखं करायचं. म्हणजे बाहेर ते बटाटा आलं नाही पाहिजे. बटाट्याचं सारण जे आहे ना ते बाहेर नाही आलं पाहिजे. असे रोल सर्व मी असे करून घेतलेले आहेत बघा. आता मी गॅस पेटवते आणि तळून दाखवते. गॅस पेटवला आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल ओतते.
तेल होते तळायला, कारण ते तळून काढायचे आहेत ना. थोडंसं तेल, जास्त नाही. आपण ब्रेड आणलात ना तर ताजा ब्रेड आणायचा आणि ते पाण्यामध्ये जास्त नाही भिजवायचा. लगेच असं म्हणजे पाण्यामध्ये बुडवून लगेच काढायचा आणि ते लगेच असं त्या बटाट्याचं ते भरायचं सारण आणि असं एकदम असं मस्त हलक्या हाताने दाबून असं घ्यायचा. छानपैकी करायचे. ते फुटतात तरी पण घाबरायचं नाही, असं करायचं छान. हे बघा, आता गॅस बारीक करते, तेल तापलं आहे आणि आता रोल आहे ना त्याच्यामध्ये सोडते सगळे. सोडताना हळू सोडायचे. थोडा गॅस फास्ट करते. ह्याच्यावर कसं झाकण वगैरे नाही ठेवायचं, असेच टाकायचे आणि फिरवायचे. मग जरा लाल रंग आला ना मग काढायचे. हे असे आहे ना थोडे थोडे असे फिरवून घ्यायचे, म्हणजे गोल भाजायचे आहेत ना ते असे, म्हणजे एका एका कुशीवर भाजून घ्यायचे. असे फिरवून घेतल्यावर आहे ना असे गोल्डन असे ब्राऊन झाले ना, ब्राऊन, हे बघा असे, मग ते भाजले समजायचे. आता ती एक बाजू भाजायची आहे, ती अशी भाजली मग काढायचे. कारण ते आतमध्ये बटाटे पण शिजलेली आहेत ना, त्याच्यामुळे काही जास्त भाजायची काही गरज नाही लागत. छान झालेले आहे बघा. असे ब्राऊन होईपर्यंत भाजायचे, म्हणजे तळायचे. आणि गॅस चालू असतानाच गॅस जरा फास्ट करायचा, म्हणजे तेल कसं त्यातलं निघून येतो बाहेर. आणि गॅस बंद केला ना तर तेल आहे ना ते खेचून घेतात, म्हणून ते गरम गरम आहेत ना तोपर्यंतच ते काढायचे. त्याचे एका बाजूला असे करून एक एक काढायचा. आता मी गॅस बंद करते. ब्रेड रोल तयार झालेले आहेत आणि असा कलर आणेपर्यंत करायचे, गोल्डन ब्राऊन, म्हणजे झाले समजायचे. एकदम मस्त कंप्लीट तयार आहे. ते आपण सॉसबरोबर खाऊ शकता.